बागुलबुवा. पावसाळ्यात आकाशात विजा चमकल्या की लहानपणी मुलं घाबरून पलंगाखाली लपत. त्यानंतर येणाऱ्या ढगांचा जोरदार आवाज ऐकून घरातील मोठी माणसं सांगत, बाळांनो, मस्ती करू नका आणि आता बाहेर तर अजिबात जाऊ नका. बाहेरून येणारा आवाज ऐकलात? बाहेर कुडूम म्हातारी आली आहे. ती तुम्हाला पकडेल आणि तुम्हाला तिच्या सोबत घेऊन जाईल. पावसाळ्यात बाहेर विजा चमकत असताना लहान मुलांनी मुद्दामून बाहेर जाऊ नये याकरता ही कुडूम म्हातारीची गोष्ट बहुतेक सगळ्यांना सांगितली गेली असावी. प्रत्येक भागानुसार कदाचित त्या म्हातारीचं नाव आणि त्या गोष्टीत थोडाफार फरक आढळून येतही असेल, पण याच्या केंद्रस्थानी नेहमी तीच म्हातारी असते. मलाही पावसाळ्यात असाच भयानक अनुभव आला, पण तो खरा अनुभव होता. यावेळी म्हातारी ढगात नाही तर माझ्या खोलीत लपली होती. ही गोष्ट खूप जुनी आहे. मी तेव्हा लहान होतो आणि गावी राहत होतो. वाडवडिलोपार्जित घर मस्त मोठं होतं. सगळं काही मजेत चालू होतं. ते पावसाळ्याचे दिवस होते. मी आता हळूहळू मोठा होऊ लागलो होतो. शाळाही सुरू झाल्या होत्या, म्हणून माझे कपडे, वह्या, पुस्तकं आणि इतर वस्तू ठेवण्यासाठी एक लाकडी कपाट आणलं होतं. घरात एक नवीन वस्तू आली, त्याहीपेक्षा ती माझ्यासाठी आली होती, म्हणून मी खूप आनंदात होतो. त्या रात्री खूपच पाऊस पडत होता. विजांसोबत जोरजोरात गडगडतही होतं. मी दार लावून माझ्या खोलीत पांघरुणात स्वतःला लपवून होतो. मी ऐकलेल्या कुडूम म्हातारीच्या गोष्टी माझ्या डोक्यात फिरत होत्या. तेव्हा अचानकच माझ्या खोलीचं दार करकर आवाज करत आपोआप उघडलं गेलं. मी तो प्रसंग श्वास रोखून पाहत होतो. मला दारात एक सावली उभी दिसली, पण ती विचित्र होती. त्या सावलीला पाहून असं वाटत होतं की एक बाई आत माझ्या खोलीत उभी आहे आणि तिची सावली बाहेर पडत आहे. हे पाहून मी इतका घाबरलो की मी जोरात किंचाळलो. घरचे धावत माझ्या खोलीत आले तर ती सावली कुठे गायब झाली होती. मला हे भास दर दिवशी होऊ लागले. खोलीत मध्येच एखादी सावली मला दिसे. माझ्या खोलीचं दार तर दर रात्री आपोआपच उघडलं जाई. मला माझ्याच खोलीत रात्रीचं पाऊल ठेवायला आता भीती वाटत होती. माझ्या घरच्यांनाही या गोष्टीची जाणीव झाली होती. त्यांनी लगेचच मला दुसऱ्या खोलीत शिफ्ट केलं. मला वाटलं आता सगळं काही ठीक झालं असेल, म्हणून मी थोडा निश्चिंत झालो. इतक्या दिवसांची माझ्या डोळ्यांवरची अपुरी झोप मला कधी झोप लागून गेली मला कळलंच नाही. अचानक मला दाराचा करकर आवाज ऐकू आला. मी पाहिलं तर माझ्या खोलीचं दार आजही उघडच होतं. मी उठून खोलीचं दार लावून घेतलं. मी बेडवर झोपायला गेलो तर माझ्या कपाटातून भयानक श्वासांचा घरघर आवाज येऊ लागला. जणू कोणतरी या कपाटात आत दडून बसलं आहे. मी ओरडतच खोली बाहेर पळालो. घरच्यांनी मला जवळ घेतलं, पण यावेळी त्यांना या गोष्टीचा अंदाज आला होता. दुसऱ्या दिवशी त्यांनी माझ्या घरातलं कपाट माझ्या आधीच्या खोलीत सरकवलं आणि आश्चर्यकारकरित्या मला होणारे भास त्या रात्री मला झालेच नाहीत. उलट आता त्या बंद खोलीचं दार आपोआपच उघडलं गेलं. सकाळी ते सगळ्यांच्याच निदर्शनात आलं, पण मला ते कळलं नाही. मला वाटलं आता सगळं काही ठीक झालं, म्हणून दुपारी मी त्या बंद खोलीत गेलो. कपाटातून मला माझ्या काही वस्तू काढायच्या होत्या. कपाट समोर माझ्या समोरच होतं. मी त्याच्या आरशात पाहत होतो. तेव्हा अचानकच आरशामध्ये मला माझ्या पाठी एक म्हातारी उभी दिसली. ती दिसायला खूपच भयानक होती. तिला पाहून मी जोरात ओरडलो. डोळे घट्ट मिटून कानांवर गच्च हात ठेवले आणि जागेवरच बसलो. माझी माझ्या पाठी वळून पाहायची हिंमतच नव्हती. आरशात पाहिलेली भयानक म्हातारी जर खरंच माझ्या पाठी उभी असली तर आता तर सगळ्यांना खात्रीच पटली. ते जे काही होतं त्याचा संबंध त्या लाकडी कपाटाशी होता. माझ्या घरच्यांनी सुतारकाम करणाऱ्या त्या माणसाला खोदून खोदून याबद्दल विचारलं. तेव्हा त्याने सांगितलं की ते एका म्हातारीचं कपाट होतं. ती थोडीशी वेडसर होती. ती मरण पावल्यानंतर तिचं वापरातलं कपाट त्याच्याकडे विकायला आणलं. कपाट चांगलं होतं म्हणून थोडासा रंग काढून त्याने त्याची पुन्हा विक्री केली.
इथे जोपर्यंत ते कपाट माझ्या खोलीत होतं तोपर्यंत मला फक्त भास होत होते. कदाचित ती सुद्धा माझ्यात तिचा नातू पाहत असेल. पण जेव्हा ते कपाट माझ्यापासून लांब एका बंद खोलीत ठेवण्यात आलं तेव्हा तिचं भयानक रागीट रूप माझ्या समोर आलं. आम्ही ते कपाट पुन्हा त्याच उताराला दिलं. त्यानंतर आम्हाला होणारे भास तर बंद झाले, पण काही दिवसांतच त्याने ते कपाट दुसऱ्या कोणाला तरी विकले होते. हा अनुभव मला माझ्या एका मैत्रिणीने सांगितला होता. तिच्या नात्यातल्या कोणासोबत तरी हा किस्सा घडला होता. तो मुलगा एका इमारतीत वॉचमन म्हणून कामाला होता. त्या इमारतीमध्ये बहुतेक वरिष्ठ नागरिक म्हणजेच रिटायर झालेली माणसं राहत होती. इमारतीत खाली एक छोटंसं मंदिरही बांधलं होतं. एकूणच ती इमारत नेहमीच्या गर्दी गोंगाटापासून दूर एकांत जागी होती. वॉचमन रात्रीचं एकदा तरी इमारतीत सगळ्या फ्लॅट समोरून चक्कर मारत असे. असंच नेहमीसारखी फेरी मारत असतानाच त्याला एका फ्लॅट समोर काही सामान पडलेलं दिसलं. त्या फ्लॅटमध्ये आदल्याच दिवशी एक बाई मरण पावली होती. त्याने पुढे जाऊन पाहिलं तर त्या फ्लॅटचं दार उघडं होतं. तो खोलीत गेला. घरात कोणी नाही हे पाहता त्याने सगळं सामान परत आत ठेवलं आणि त्याने दाराला कडी लावली. तो तसाच वरच्या मजल्यावर गेला. काही वेळाने खाली आल्यावर त्याला दिसलं की त्या खोलीचं दार उघडं होतं आणि त्या खोलीतील सामान पुन्हा एकदा तसंच बाहेर काढलं होतं. तो मुलगा ते पाहून खूप घाबरला. ती इमारत एका निर्मनुष्य ठिकाणी होती. त्यातच इमारतीत सगळे वृद्ध लोक राहत होते. जर तिथे कोणी चोर लुटारू शिरला असेल तर हे काळजी करण्यासारखंच होतं. त्यांनी कसलाही विचार न करता सरळ पोलिसांना फोन लावला. काही वेळातच तिथे पोलीस पोहोचले. त्यांनी घडल्या प्रकार नीट समजून घेतला. त्यांनी ती खोली सील करून टाकली आणि काही सूचना देऊन ते तिथून निघून गेले. रात्रीचे 3-3:30 वाजले होते. ती खोली बंदच आहे ना याची खात्री करायला म्हणून तो पुन्हा एकदा वर गेला. तिथे जाऊन पाहतो तर काय, त्या खोलीचं दार पुन्हा एकदा उघडलं असून ते सामान बाहेर पसरलं होतं. वॉचमनला तर आता वेगळीच शंका येऊ लागली, कारण तिथे आसपास कोणीच दिसत नव्हतं. तो तसाच धावत खाली आला. त्याने पुन्हा एकदा मोबाईल बाहेर काढला आणि तो पोलिसांना फोन करू लागला. इतक्या त्याचं लक्ष खाली असलेल्या मंदिराकडे गेलं. त्या मंदिराच्या लाईटी विचित्र पद्धतीने चालू बंद होऊ लागल्या होत्या. ते पाहून तो इतका घाबरला की दुसऱ्याच दिवशी त्याने ती नोकरी सोडून दिली. मला लहानपणापासूनच वाटे की कोणती तरी सकारात्मक शक्ती ही माझ्या भोवती माझ्या आसपासच फिरत आहे. मी अनेकदा मृत्यूच्या दारातून सही सलामत बाहेर पडले आहे, पण हा माझा कोणताही योगायोग नव्हता. हा अनुभव तुम्हाला काहीसा विचित्र वाटेल, पण हा तितकाच खरा आहे. मी लहान होते तेव्हाची ही गोष्ट. मी मित्रमैत्रिणींसोबत एकदा बाहेर खेळत होते. मी धावत असतानाच माझ्या पायामध्ये एक चेंडू आला आणि मी तिथेच धडपडले. तिथे समोरच तुटलेल्या झाडाचं एक टोकदार खोड जमिनीतून सूर्यासारखं बाहेर आलं होतं. मी तोल जाऊन त्यावरच पडले. माझा चेहरा त्यावर आदळून ते लाकूड सरळ माझ्या डोळ्यात घुसणार होतं. तेवढ्यात अचानक मी हवेत तलकत उचलले गेले. माझे हात पुढे येऊन काही इंचातूनच माझा डोळा थोडक्यात बचावला गेला. त्या दिवशी माझा डोळा थोडक्यात वाचला होता. खाली पडताना मला असं जाणवलं की मी हवेत आपोआप थांबले गेले आणि मग माझे हात पुढे आले. हा मला आलेला माझा पहिला अनुभव नव्हता. एकदा आम्ही मुलं लपाछपी खेळत होतो. खेळता खेळता मी एका इमारतीत गेले. तिथून धावत खाली येत असतानाच माझा जिन्याच्या एका पायरीवरून पाय सरकला आणि मी प्रत्येक पायरीवरून खरंगळत खाली पडत आले. पण प्रत्येक वेळी मी पायरीवर आदळत असताना मला माझं शरीर कोणीतरी हवेत अलगद झेलल्यासारखं वाटे आणि ते पायरीवर हळूवार ठेवलं जाई. पुन्हा ते कोणीतरी झेलून पायरीवर अलगद ठेवल्याची मला जाणीव होत असे. तो अख्खा जिना घरंगळत येऊनही माझ्या शरीराला कुठेच काही साधं खरचटलंही नव्हतं. मी माझ्या जीवनात असे अनेक अनुभव घेतले. माझी आई मला नेहमी सांगते, तुझ्या आजीचा तुझ्यावर खूप जीव होता आणि ती आजही तुझ्याच सोबत आहे. कदाचित हे तिच्याचमुळे होत असेल. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा.
चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.